नमस्कार, मी कृतिका आणि तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर सगळ्यात आधी माझ्या सर्व लाडक्या मैत्रिणींना जागतिक महिला दिनाच्या मनापासून खूप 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 शुभेच्छा. तर आजच्या दिवशी काय असं विशेष करायचं म्हणून थोडी शोधाशोध केली आणि काही पुस्तकं शोधत असताना एक सुंदरशी कविता मला सापडली. तशी मी अगोदर वाचली आहे आणि ती तुम्हा सगळ्यांसमोर सादर करण्यासाठी आजचा दिवस अगदी योग्य ठरेल आणि म्हणूनच मी ठरवलं की सुंदरशी कविता आजच्या दिवशी मी माझ्या सगळ्या मैत्रिणींसाठी विशेषतः वाचून दाखवणार आहे. कारण कसं आहे ना, आज सगळीकडेच महिला आणि स्त्रीशक्तीचा अगदी उदो उदो चालला असेल, पण रोजचं काय, रोज तिची दखल घेतली जाते का? स्त्रिया किंवा बायका मुळातच खूप कणखर असतात हो, पण सोबतच त्या हळव्या आणि संवेदनशीलही असतातच की. रोज कितीतरी परीक्षांना हसत हसत अगदी तोंड देत असतात, पण त्यासोबत त्यांची होणारी घुसमट, होणारं खच्चीकरण, त्यांच्या वाटेला येणारी एकलकोंडी ही सगळी समजून घ्यावी कुणीतरी, कुणीतरी नवीन उमेद द्यावी, कुणीतरी सोबत करावी असंही त्यांना वाटतंच की. पण असं सगळं समजून तसं वागणारी मंडळी अगदी क्वचित असतात आणि त्यासाठीच अशा परिस्थितीत आपली सोबत आपणच करायला हवी ना. ही कविता म्हणून आपल्या सगळ्यांसाठी जी तुम्हाला नवीन उमेद देईल आणि हताश न होता आयुष्य कसं सुंदर आहे आणि आपण कसं जगावं तेही सांगेल, शिवाय जीवनाकडे नव्याने बघण्यालाही तुम्हाला शिकवते ही कविता. तर जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया. कवितेचं शीर्षक ध्यास. रात्र जरी झाली तरी मार्गक्रमण करायचं आहे, अमावस्या जरी साथीला तरी आशेचा किरण मनी बाळगायचा आहे. एकटी आहेस तू, कुत्रीही भुंकणारच, काहींकडे दुर्लक्ष करून, काहींना हकलून लावून, काहींना हुंगून देऊन मग दूर लोटायचं आहे. न घाबरता, न डगमगता तुझा तुलाच रस्ता कापायचा आहे. दिशा हरवशील तू, इतरांमुळे स्वीकारलेला रस्ता चुकीचा असा स्वतःवरच आरोप करशील तू, पण हाच तर क्षण कसोटीचा आहे जिथे स्वतःवर सर्वात जास्त भरोसा ठेवायचा आहे. काट्याकुट्यांतून, खाचा खडग्यांतून असंख्य वळणं घेत पुढे पुढे आणि पुढेच चालायचं आहे. पाठी मावळलेल्या दिनकराला पाहून दुःख करण्यापेक्षा उगवत्या भास्कराच्या ओढीनं चाल ठेवायची आहे. तू असाध्य ते साध्य करू शकतेस आणि तुलाच ते करायचं आहे. ध्यानात घे, सूर्योदयापूर्वीच सगळ्यात जास्त काळोख असतो. आता काही क्षणांतच लख उजाळणार आहे. थकू नकोस, आशा सोडू नकोस, आणि काहीही झालं तरी लक्षात ठेव तो तुझ्या सोबत आहे. तर ही सुंदर कविता होती प्राजक्ता माळी हिची. प्राजक्ता माळी आपण ओळखूनच आहात, आपल्या मराठी अभिनय क्षेत्रातली एक उत्तम कलाकार आहे आणि सोबतच तिने खूप सुंदर असं कवितांचं पुस्तकही लिहिलं आहे आणि त्यातलीच ही एक कविता मी आज आपल्यासमोर सादर केली आहे. तर कविता आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कॉमेंट सेशनमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, आवडलं शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब माझ्या चॅनलला करायला विसरू नका, कारण तुमच्या प्रेमाशिवाय पुढचा प्रवास माझ्यासाठी अशक्य आहे. त्यामुळे आजपर्यंत जसं सगळ्यांनी प्रेम केलं आहे तसंच पुढेही दाखवा आणि सगळ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया लवकरच नवीन एका सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि स्वस्त रहा, मस्त रहा, खुश रहा.